नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत एकदम डिफरंट स्टायलान बांगडे सुकी करच पळोवया. हे सुकी करचेक आमकां सोय जाय म्हणना. चला सुरू करूया. ही सुमार 25 बेडगी मिरसांग. ह्या सुक्याक मिरसांगेचो मसाला लागता, तश म्हण मिरसांग मासलेच क्वांटिटी पळोवन जास्त कमी घेवची पडता. थोडीशी हळद, आमसाण आणि सुमार 20 ते 25 तेप्पळ बी जाय. हांगा सुकील तेप्पळ यूज केला, वली तेप्पळ उरल्यार ती बी यूज केला जाता. आता हाज आमी एक मसाला वाटून घेवया. ह्या सुक्याक जाय जाल्यार थोडेशे आले आणि लसूण बी घाल्या जाता. मिक्सर आयदनात मिरसांग, हळदी पिठो आणि आमसाण घालका. थोडीशी उदक घालून हाची गंध पेस्ट वाटून घेवका. पेस्ट बरो गंध जाल की लास्ट वयल्यान तेप्पळ आणि मीठ घालका. आणि एक 2-3 राउंड मिक्सराच फिरवून घेवका. तेप्पळ गंध जावचे ना, जर अशी क्रश जावकात. हे पळया पेस्ट अशी गंध जावका. हांगा आमी 4 मीडियम साइज बांगडी घेतलात. बांगडे समा क्लीन कन बरेकन धुवन घेवका. सुकी करच्या आयदनात बांगडी घालून घेवया. वाटील मसाला घालया. मसालो आणि मासली बरेकन मिक्स करून घेवया. मसालो पातळ असा आणि उदक घालून घेवचे नका. त्यानंतर सुके शिजोवचे दवरया. गॅसा फ्लेम एकदम लो दवरका आणि मसालो बरो सुकून येतपर्यंत शिजोवका. बांगडे सुके रेडी असा. तुम्ही बी हे बांगडे सुके ट्राय करा. कशे लागले म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राइब करा. धन्यवाद.